जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एलचे क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जितके मटेरियल्स यूज केलेले त्या सर्व मटेरियलची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंग करताना काही अडचण आली असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. आपली इन्स्टा आय डीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्यावेळेला तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून तुम्हाला पहिल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून व्ही ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असेल तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला पहिलावाला इमेज सिलेक्ट करायचा, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे आणि इमेज जर लहान पडत असेल तर 3 डॉटवर क्लिक करून इथून तुम्हाला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला या स्टेपनुसार सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत. हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत. तर इथून सगळे इमेजेस ॲड करणं झाल्यानंतर 0.0 सेकंडवर यायचं, एकदम सुरुवातीला प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ओव्हरले वापरलेला तो वाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याची लेअर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत पाहून घ्यायची आणि एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक इमोजी PNG वापरलेली ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. आणि इथून तुम्हाला मूव आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन 1 नंबरवाला ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे सेंटरला आणायचं आहे आणि 3 नंबरवाला ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे. आणि याची जी लेअर आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत पांगून घ्यायची आहे. इथून बॅक यायचं आहे, तुम्हाला इथून शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इमोजीवाला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर इमोजीवाला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर 2 नंबरवाला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इमेज आहे तो सुरुवातीपासून ॲड करत जायचं इफेक्ट. तर सुरुवातीला तुम्हाला हवाला इफेक्ट 2 इमेजवर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. 2 इमेजवर ॲड केल्यानंतर एक इमेज सोडायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला 2 इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा एक इमेज सोडायचं आणि 2 इमेजवर तुम्हाला अशा प्रकारे हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. जो आपला 3 नंबरवाला इमेज आहे त्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जे आपण 2 इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडला होता त्यावाला इमेजवर यायचं आहे, इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन हवाला पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा 2 इमेज झाल्यानंतर जे आपण इमेज सोडला होता त्या इमेजवर तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा पुढं त्याच प्रकारे तुम्हाला जे 2 इमेज झाल्यानंतर आपण एक इमेज सगळे सोडत गेलो त्यावाल्या इमेजवर तुम्हाला हवाला इफेक्ट जो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला 4 नंबरवाला इमेज आहे त्या इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट येतो फक्त तुम्हाला इथं जिथं मी तुम्हाला 19.29 सेकंडवर आल्यानंतर लहान लहान इमेजेस दिसतील त्या सर्व लहान लहान इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तर इथून तुम्हाला पहिल्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचे. दुसऱ्या इमेजवर जायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे या सगळ्या लहान लहान इमेजांवर हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे.
जो 5 नंबरवाला लास्टवाला इफेक्ट आहे तो इथून इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो आता आपला फक्त एकच इमेज राहिलेला आहे तो इफेक्ट ॲड करायचा. तर तुम्हाला 20.28 सेकंडवर यायचं आणि इथं येऊन तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो फक्त एकाच इमेजवर ॲड करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन तुम्हाला इथून जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ब्लॅक बॅकग्राऊंड PNG ॲड केलेली आहे ती तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर इथून अशा प्रकारे सिलेक्ट करून घेतल्यानंतर याची जी लेअर आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे. पुन्हा तुम्हाला त्याच प्रकारे आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर येऊन जायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला एक नेमवाली PNG दिलेली ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. याची पण लेअर तुम्हाला लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे. मॉनिटर ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे आणि 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे याला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक येलो पार्टिकलला व्हिडिओ आणि एक हार्टवाला व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. इथं मी ॲड करत नाही. जर आपण तोवाला व्हिडिओ ॲड केला तर जो आपला स्क्रीन रेकॉर्डर आहे तो बंद पडू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.